2000ची नोट बंदी पुन्हा करण्यात आली आहे का, काय वाटतं तुम्हाला? एक बघा की मूळ प्रश्न आहे, चांगला प्रश्न उपस्थित केला. 1000चं नोट आणि 500चं नोट हे आतंकवाद आणि नक्षलवाद आणि काळ्या बाजार करणाऱ्या लोकांसाठी फायद्याचं ठरतो, म्हणून त्यावेळेस नोटबंदी करण्यात आली. नोटबंदीच्या नंतर लाईनमध्ये लोकांना उभं केलं, त्याच्यामध्ये अनेक लोकांचा मृत्यू झाला आणि देशाचे महामहिम प्रधानमंत्री स्वतःला विश्वगुरू म्हणणारे त्यांनी 500चा आणि 2000चा नोट काढला आणि 9 वर्ष जवळपास 6-7 वर्षातच त्या नोटाला बंदी करून टाकली. म्हणजे तुम्ही केलेली चूक हे तुमच्या लक्षात आलेली आहे आणि पुन्हा आता लोकांना लाईनमध्ये उभं करायचा जो तुमचा प्रयत्न आहे, याच्यामुळे अशा आता ते नोटच नाही बदलवणार, आता प्रधानमंत्रीच बदलणार आहे देशातले लोक. त्याच्यामुळे त्यांनी घेतलेला निर्णय हे लोकांची